हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद आणि श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने तसंच श्री नामानिष्ठदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरू असणाऱ्या या कार्तिक मासामधील या वर्गामध्ये आपलं स्वागत आहे. तर प्रथम मी मंगलाचरणने सुरुवात करते, त्याच्यानंतर सायली माताजी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतील आणि मग आजपासून आपण भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करायला सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. काल आपण उखळवंदन लीलेचं वाचन केलं होतं. तसंच अन्वया माताजींनी आपल्याला कार्तिक मासाचं महत्व सांगितलं आणि अमृता माताजींनी आपल्याला दामोदर अष्टकमचं महत्व सांगितलं. आणि आपण सगळ्यांनी आता या गोष्टीचं पूर्ण या महिन्यामध्ये पालन करायचंय. 7 ऑक्टोबर पासून कालपासून हा कार्तिक मास सुरू झालेला आहे आणि 5 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला करायचंय. तसंच दीपदानाचं महत्व आहे. तुलसीची सेवा करण्याचं महत्व आपण समजून घेतलं. दानाचं महत्व समजून घेतलं. त्याची उखळबंधन लीला आपण वाचली होती काल. याचंही खूप महत्व आहे, विशेष करून या कार्तिक महिन्यामध्ये. तर ही लीला आपल्याला सांगते की परमपुरुषोत्तम साक्षात कृष्ण हे सर्व गोष्टींचे नियंत्रक आहेत आणि त्यांना केवळ प्रेमपूर्वक भक्तीनेच आपल्याला बंधनामध्ये बांधता येतं. माता यशोदेचं जे वात्सल्य प्रेम आहे ते शक्तिशाली उदाहरण आहे, ज्यावरून आपल्याला समजू शकतं की केवळ प्रेम आणि शरणागती हीच महत्वाची आहे भक्ती सेवेमध्ये. तर माता यशोदा कृष्णाला त्यांच्या उदरावरती दोऱ्या बांधून बंधन तयार करते, म्हणून दामोदर लीला असंही या लीलेला म्हटलं जातं. दाम म्हणजे दोरी आणि उदर म्हणजे पोट. तर दामोदर मास असंही या कार्तिक महिन्याला त्यासाठीच म्हटलं गेलेलं आहे. आणि हाच काळ आहे ज्या काळात कोणी भक्त आपल्या प्रेमपूर्वक भक्ती सेवेच्या द्वारे कृष्णाबरोबर जोडून घेऊ शकतो आणि एक बंध तयार करतो कृष्णांच्या बरोबर. आता माता यशोदेचं प्रेम हे निस्वार्थ आहे. या लीलेमध्ये आपल्याला जे दिसतं ते, तिने काही कुठली कठोर शिक्षा दिली नव्हती, तर एक प्रेमाचं बंधन होतं ते. आणि कृष्णानेही स्वतःला त्या बंधनामध्ये बांधून घेऊन कृष्ण हे भक्तांसाठी किती सुहृद आहे, सगळ्यांच्यासाठी कसे भक्तवत्सल आहेत हे दाखवून दिलं. तसंच कृष्णाने ज्या यमला अर्जुनाच्या वृक्षांना पाडलं ते मणिग्रीव आणि नलकुबेर हे कुबेराचे पुत्र होते आणि ज्यांना या लीलेच्या द्वारे मुक्ती मिळाली. तर यावरून आपल्याला हेही समजतं की व्यक्ती कितीही महापापी का असे ना, कृष्णांची कृपा जर का त्याच्यावर झाली तर तो मुक्त होऊ शकतो. तर आपणही आता या कार्तिक मासामध्ये अधिकाधिक नाम जप करू शकतो. दामोदर अष्टकमचा नित्य नियमाने पाठ करायचा आहे, दीपदान करायचं आहे आणि मनपूर्वक अशा प्रकारे कृष्णांच्या बरोबर भक्ती सेवेमध्ये जोडून घेत आपण या कार्तिक मासाचा आता उपासना सुरुवात करतोय. तर आता सगळ्यात पहिलं मी सायली माताजींना विनंती करते. सायली माताजी, हरे कृष्ण.
हरे आता कृष्ण. तुम्ही चित्र शेअर करा आणि हा झालंय का? बरं, हा चाललंय ना. चालेल. तुम्ही सुरू, हो हो, झालंय झालंय. हरे आता तुम्ही कृष्ण. सुरू करा. हरे कृष्ण. हरि ओम तत्सत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभु भूतकृत भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुष साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदानेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपु श्रीमान् केशव पुरुषोत्तमः सर्व शर्व शिवस्थाणुर्भूतादिनिर्दिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभु ईश्वरः स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वना अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभु विश्वकर्मा मनुस्त्वष्टा सविष्टस्रविरो ध्रुवा अग्राय शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रदर्दना प्रभूतसृक्कुब्धामं पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभव अह संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरुच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोग विनिसृताः वसुर्वसुमना सत्य समात्मा समितः समाः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनि शुचिशवाः अमृत शाश्वत साणुर्स्वरारोहो महातपाः सर्वविद्वानुर्भिक्षसेनो जनार्दनाः वेदो वेदविदं व्यंगो वेदांगो वेदवित् कवी लोकादक्ष सुरादक्षो धर्मादक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दश चतुर्भुजा भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजा अनुगो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वामर प्राशुर अमोघ शुचिरुजितः अतीन्द्र संग्रह सर्गो दुदात्मा नयमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबला महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युति अनिर्देश वपु श्रीमान मे आत्मा महाधृतिक महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सतांगति अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदानपति मरीचिर्दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपा पद्मनाभ प्रजापति अमृत सर्वदिक्सिंह संधाता संधिमान स्थिरा अजो दुर्मर्षण शास्त्र विशुद्धात्मा सुरारिहा गुरु गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमा निमिषो निमिष सग्वी वाचस्पती रुदारधीः अग्रणी ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणा सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात आवर्तनो निवृत्तात्मा संवृत संप्रमर्दनः अह संवर्तकोपनिर्नीलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदुःख विभू सत्कर्ता सत्कृत साधु जन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट कृच्छुचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनाः वृषा हि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदराः वर्धनो वर्धमानश्च वित्तश्रुतिसागराः सुभुजो दुर्दमो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो बृहद्रूप शिपिविष्ट प्रकाशना नैक औजस्तेजोदुतिधर प्रकाशात्मा प्रतापनाः वृद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्कर द्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशिबिन्दु सुरेश्वरः औषधं जगतस्येतु सत्यधर्म पराक्रमाः
भूत भव्य भवन्नाथ पवन पावनो नलाः कामः कामकृत्तान्त काम कामप्रद प्रभुः युगादिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितनन्तजित इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखण्डी नवशो वृषाः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरा अच्युत प्रथित प्राण प्राणदो वासुवानुजाः अपानिदधिष्ठाम प्रतिष्ठिताः स्कंद स्कंदधरो दुर्यो वरदो वायुवाहनाः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूर शौरी जनेश्वराः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत महर्तिरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुल शरभो भीम समयज्ञो हविर्हरि सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतु दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवान् मिताशनाः उद्भव क्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्धि परम स्पष्ट तुष्ट पुष्ट शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमता श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तमः वैकुंठ पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतु सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तार स्थावर स्थाणु प्रमाणं बीजं व्ययम् अर्थो अनर्थो महाकोशो महाभोगो महाधना अनिर्विण्णस्थविष्टो भूर्धर्मयूपो महामखः नक्षत्र नेमि नक्षत्रे क्षमा शाम समीहना यज्ञ ईजो महे जक्ष क्रतु सत्र सतांगती सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रत सुमुख सूक्ष्म सुघोष सुखद सुरत मनोहर जित क्रोधो वीर बाहुर्विदारणः स्वापन सौशो व्यापी नैकात्मा नैक कर्मकृत वत्सरो वत्सलो वत्सी नर्तगर्भो धनेश्वरः धर्मकृत धर्मी सदशक्षरं शरम् अविज्ञाता सहस्राशुर्विधाता कृतलक्षणः गभस्ति नेमि सत्त्वस्थ सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्त्या ज्ञानगम्य पुरातनः शरीरभृद्भुक्ता कपिद्रो भूरि दक्षिणः सोमपो मृतप सोम पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसंगो दाशार्ह सात्वतात्पतिः जीवो विनयता साक्षी मुकुंदो मित विक्रमः अंबो निधिरनंतात्मा मोहोद दिशोऽन्तकः अजो महार स्वाभाव्योदिता मित्र प्रमोदनः आनंदो नंदनो नंद सत्य धर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपद त्रिदशा दक्षो महाशृंग कृतांत कृत महावराहो गोविंद सुषेण कणकांगती गुह्यो गभीरो गहनो गुप्त चक्र गदाधरा वेधा स्वांगोजित कृष्णो दुरसंकर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगानन्दी वनमाली हलायुधाः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गति सत्तमः सुधन्वा खंड परशुर्दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक् सर्वदिग्व्यासो वाचस्पतिर्यो निजः त्रिसामासामग साम निर्वाणं भेषज पिश संन्यासृच्छं शान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभांग शान्तिदस्रष्टा कुमुद कुविलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकुशिवः श्रीवत्सवत्स श्रीवास श्रीपति श्रीमतांबरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीनिविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः
स्वक्ष स्वंग शतानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः उदीर्ण सर्वतश्चक्षुरनीश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिष्मानर्चित कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरत प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमि निहावीर शौरी शूर जनेश्वरः तिलोकात्मा तिलोकेश केशव केशः हरिः कामदेव कामपालक कामी कान्तकृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णु वीर्यो अनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा मुहोरगः महाकर्तुर्महायज्वा महायज्ञो महाहविः सव्यस्तव प्रिय स्तोत्र स्तुती स्तोतारण प्रियः पूर्ण पुरैता पुण्य पुण्य कीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेव वसुर्वसुमना हविः सद्गती सत्कृती सत्ता सद्भूती सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पतो दुप्तो दुर्धरोथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिर्व्यक्तशतमूर्तिशताननः एकोनैकसवङ्कं यत्पदमुत्तमं मन यत्पदमुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगः चन्दनांगदी वीरः विषमशून्यो धृताचीलश्चलश्चलाः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधुक सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषोधुतिधर सर्वशस्त्रभृतांबरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेद विवेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा शुभांगो लोकसारंगस्तु तंतुस्तंतुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः अर्को वाजसन शृंगे जयंत सर्व विजयी सुवर्णबिंदुरक्षोभ्य सर्वभागेश्वरेश्वरः महारुद्धो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनो निलः अमृताशो मृतवर्पु सर्वज्ञ सर्वज्ञ सर्वतो मुखः सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजित शत्रुतापनः नग्रदोदंबरो अश्वचाणूराद्र निषूदनः सहसाचिर सप्तजिह्वै सप्तैदा सप्तवाहनः अमूर्तिरनघो चिन्तो भयकृत् भयनाशनः अणुर्बृहत् कुशस्थूलो गुणभृन्निगो निर्गुणो महान् अगृत स्वगृत स्वास प्राङ्गौषो वर्षवर्तनः भारभृत् कथितो योगी योगीश सर्वकामदः आश्रम शमनः दंडोदरो दंडो दंडो दमहिता दमः अपराजित सर्वसहो दियंता नियमो यमः सत्वान सात्विक सत्य सत्य धर्म परायणः अभिप्राय प्रियाहोर्ह प्रियकृत प्रीतिवर्धनः विहाय सद्गतिर्ज्योतिर्सुरुचिर्हुद्भुक् भुक् रविर्विरोचन सूर्य सविता रविलोचनः अनंतो हुद्भुक् भोक्ता सुखदो नैकजोग्रजः अनिर्विण्ण सदा मर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातन कपिल कपिल प्रयः स्वस्ति स्वस्ति कृत स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्र कुंडली चक्री विक्रम योजित शासनः शब्दादिग शब्द सह शिशिर शर्वरीकरः अक्रूर पेशलो दक्षो दक्षिण क्षमिणान्वरः विद्वत्तमो वीतभय पुण्य श्रवण कीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःख स्वप्न नाशनः
वीरहा रक्षण संतो जीवन पर्यवस्थितः अनंतरूपो अनंत सृजित मन्युर्भयापहः चतुरस्रो भबीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवः लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जन्माद्य जननो जन जन्मादिर्भीमो भीम पराक्रमः आधार निलयो धाता पुष्पः सप्रजागरः ऊर्ध्व सत्पचाचार प्राणद प्रणव प्रणः प्रमाण प्राणिनिल प्राणभृत प्राणजीवनः तत्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिगः भूर्भुवस्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञी यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञकृत् यज्ञान्त यज्ञ गुह्य मन्न मन्नान एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दन स्रष्टा क्षितीश पापनाशनः शङ्खबृन्नन्दकी चक्री शारङ्ग धन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ॐ नम इतिः नमो स्वानन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिष्टो रुबाहवै सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमो नमः। श्री गोपाल कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ महाराज की जय। हरे कृष्ण। हरी बोल माताजी, खूप छान, धन्यवाद। हरे कृष्ण। धन्यवाद माताजी. आता तुम्ही शेअर करता का हो, पीडीएफ हो हो अध्यायाची? हा, हो. हा, दिसते. हरे कृष्ण. अध्याय 1. मी श्लोक आणि त्याचा अनुवाद वाचते. मग तात्पर्य ज्यांना वाचायचं असेल त्यांनी आपला हात वरती करा किंवा अनम्यूट करून तुम्ही सांगू शकता. तात्पर्य मोठं आहे त्यामुळे आपण दोघं तिघ जण मिळून वाचूया. हरे कृष्ण. अध्याय 1. ऋषींचे प्रश्न. ओम नमो भगवते वासुदेवाय. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरत चार्थेष्व अभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरय तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे प्रभो, हे वसुदेव नंदन श्री कृष्ण, हे सर्वत्र स्थित भगवंता, मी तुम्हाला सादर प्रणाम करतो. मी भगवान श्रीकृष्णांचे ध्यान करतो कारण ते परम सत्य आहेत, तसेच या सृष्ट ब्रह्मांडाच्या उत्पत्ती स्थिती लयाचे आदिकारण आहेत. ते संपूर्ण सृष्टीचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे ज्ञाते आहेत. त्यांच्या पलीकडे कोणतेही कारण नाही. ते स्वतंत्र आहेत. त्यांनीच आदिजीव ब्रह्मदेवांच्या हृदयात वैदिक ज्ञान प्रदान केले. त्यांच्यामुळेच देवता आणि ऋषीमुनी अग्नीत जळाचा भास व्हावा किंवा जळावर स्थळाचा आभास व्हावा त्याप्रमाणे भ्रमात टाकले जातात. त्यांच्यामुळेच प्राकृतिक गुणांच्या क्षोभातून उत्पन्न झालेली भौतिक ब्रह्मांडे अशाश्वत असूनही शाश्वत भासतात. ते आपल्या भौतिक जगाच्या माईक सृजनाच्या पलीकडे असलेल्या दिव्य धामात शाश्वत स्थितीत विराजमान आहेत. मी त्या परम सत्य श्रीकृष्णांचे ध्यान करतो. हरे कृष्ण. आता कोण वाचेल तात्पर्य? अलका माताजी तुम्ही सुरू करता का? सुषमा माताजी. हा, तुम्ही चालेल, करा. करते. सुषमा माताजी, हो, हो. अलका माताजींच्या नंतर तुम्ही वाचा. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य हरे श्रील कृष्ण. प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. पूर्ण पुरुषोत्तम भगवान वासुदेवांना केलेला प्रणाम प्रत्यक्षपणे भगवान श्रीकृष्णांनाच प्राप्त होतो. भगवान वासुदेव साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत. ते वसुदेव व देवकी यांचे दिव्य पुत्र आहेत. या ग्रंथात हे सत्य अधिक विस्ताराने स्पष्ट केले जाईल. श्रील व्यासदेव या ठिकाणी निश्चितपणे सांगतात की
भगवान श्रीकृष्ण आदिपुरुष आहेत. इतर सर्वजण प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे त्यांचीच विस्तारित रूपे वा अंशांचे अंश आहेत. श्रील जीव गोस्वामी यांनी आपल्या कृष्ण संदर्भ या ग्रंथात हा विषय अधिक विस्ताराने स्पष्ट केला आहे. आदिजन्मा ब्रह्मदेवांनी ब्रह्मसंहितेत मुख्यतः भगवान श्रीकृष्णांचाच विषय स्पष्ट केला आहे. सामवेद उपनिषदात देखील सांगितले आहे की भगवान श्रीकृष्ण देवकीचे दिव्य पुत्र आहेत. म्हणून या प्रार्थनेत प्रथमच असे म्हटले आहे की भगवान श्रीकृष्ण आदिपुरुष आहेत. परमपुरुषाचे भगवंताचे दिव्य नामकरण कृष्ण या शब्दाने केले जाते, कारण कृष्ण म्हणजे सर्वांना आकर्षित करणारे. भगवद्गीतेत अनेक ठिकाणी भगवान श्रीकृष्ण स्वतःला आदिपुरुष असे निश्चयाने म्हणतात. ती गोष्ट अर्जुन, देवर्षी नारद, व्यास महर्षी आणि इतरांनी मान्य केलेली आहे. पद्मपुराणात म्हटले आहे की भगवंतांच्या असंख्य नामापैकी कृष्ण हे प्रमुख नाव आहे. वासुदेव हे भगवंतांचे पूर्णांश आहे आणि भगवंतांची सर्व वेगवेगळी स्वरूपे वासुदेवांचीच आहे, हे या श्लोकात दर्शविले आहे. वासुदेव नाव विशेषतः वसुदेव तथा देवकी यांच्या दिव्य पुत्राला संबोधित करते. संन्यास जीवनात उन्नत अवस्थेला प्राप्त झालेले परमहंस श्रीकृष्णांचे अखंड ध्यान करतात. वासुदेव किंवा श्रीकृष्ण यांनी वासुदेव किंवा श्रीकृष्ण सर्व कारणांचे मूळ कारण आहेत. अस्तित्वात असणाऱ्या सर्व वस्तू भगवंतांपासून निर्माण होतात. याविषयीचे स्पष्टीकरण या ग्रंथाच्या पुढील अध्यायात केलेले आहे. या ग्रंथाला श्री चैतन्य महाप्रभूंनी अमल पुराण म्हटले आहे, कारण यात श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे वर्णन केलेले आहे. भागवताचा इतिहास फार महिमामय आहे. दिव्य ज्ञानाच्या पूर्णत्वाअंती श्रील व्यासदेवांनी स्वतःचे आध्यात्मिक गुरु श्री नारद मुनी यांच्या निर्देशानुसार हा ग्रंथ लिहिला. श्रील व्यासदेवांनी वेदांचे 4 विभाग करून वैदिक वाङ्मय रचले. तसेच त्यांनी वेदांत सूत्रे, ब्रह्मसूत्रे, पुराणे आणि महाभारत इत्यादींची रचना केली. तरी देखील त्यांचे समाधान झाले नाही. ते समाधानी नाहीत हे त्यांच्या श्रीगुरूंनी पाहिले आणि म्हणून महर्षी नारद मुनींनी त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीला लिहिण्याविषयी उपदेश केला. या दिव्य लीलांचे वर्णन विशेष करून या ग्रंथाच्या 10व्या संधात केलेले आहे. परंतु तो महत्वाचा भाग समजण्याच्या स्थितीवर पोहोचण्यासाठी क्रमाक्रमाने जाणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्व ज्ञान विकसित होईल. तत्वनिष्ठ मनाला सृष्टीच्या उत्पत्तीचे मूळ समजून घेण्याची इच्छा असणे स्वाभाविक आहे. रात्रीच्या वेळी तो आकाशातील तारे पाहतो आणि सहजच तेथील निवासांविषयी मनाने विचार करतो. या अशा प्रकारच्या जिज्ञासा असणे हे स्वाभाविकच आहे, कारण इतर प्राण्यांच्या तुलनेत मानवाची चेतना अधिक विकसित आहे. भागवताच्या ग्रंथकारांनी अशा जिज्ञासेला सरळ मार्गाने उत्तर दिलेले आहे. ते म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे सर्व सृष्टीचे आदी कारण आहेत. केवळ तेच ब्रह्मांडाचे निर्माते आहेत. इतकेच नव्हे तर ब्रह्मांडाचे लयकर्तेही आहेत. परमेश्वराच्या इच्छेने ठराविक वेळेला भौतिक सृष्टीची निर्मिती होते. काही काळपर्यंत या सृष्टीचे पालन पोषण केले जाते आणि नंतर त्यांच्याच इच्छेने संहार होतो. म्हणून विश्वातील किंवा ब्रह्मांडातील घडामोडींमागे भगवंतांची सर्वश्रेष्ठ इच्छा आहे. अर्थात नास्तिक किंवा निरीश्वरवादी लोकांच्या सृष्टीच्या निर्मात्यावर विश्वास नसतो. तथापि हा त्यांचा अविश्वास म्हणजे त्यांचे अल्पज्ञान होय. उदाहरणार्थ, आधुनिक वैज्ञानिकांनी आकाशातील उपग्रह निर्माण केले आहेत, परंतु कोणत्याही प्रकारे का होईना हे वैज्ञानिकांच्या नियंत्रणाखाली असणारे उपग्रह काही काळ तरंगत राहावेत म्हणून बाह्य अवकाशात फेकले जातात. अगदी त्याप्रमाणे ब्रह्मांडातील असंख्य तारे आणि ग्रह भगवंतांच्या कौशल्यामुळे नियंत्रित केले जातात. वैदिक वाङ्मयात म्हटले आहे की परम सत्य भगवंत अखिल चेतन प्राण्यात सर्वश्रेष्ठ आहेत. ज्यांची प्रथम उत्पत्ती झाली त्या ब्रह्मदेवापासून ते क्षुद्र मुंगीपर्यंत सर्वच व्यक्तिगत जीव आहेत. ब्रह्मदेवांच्याही पलीकडे व्यक्तिगत योग्यतेचे पूर्ण असे इतर जीव देखील आहेत. त्याचप्रमाणे भगवंत सुद्धा एक सर्वश्रेष्ठ सचेतन व्यक्ती आहेत. इतर प्राण्यांना व्यक्तिगत सत्ता आहे, तशीच भगवंतांचीही व्यक्तिगत सत्ता आहे, परंतु भगवंतांजवळ पूर्ण रूपाने बुद्धिमत्ता आहे. तसेच ते अनंत उच्चतम अचिंत्य शक्तींनी युक्त आहे. जर मनुष्याचा मेंदू
आकाशातील उपग्रह निर्माण करू शकतो, तर अशी सहज कल्पना करता येते की मनुष्याच्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठतर बुद्धी, अधिक श्रेष्ठतर उच्च श्रेणीच्या आश्चर्यकारक वस्तू निर्माण करू शकते. विवेकी मनुष्याला हे सहज पटेल, पण कट्टर निरीश्वरवाद्यांना हे म्हणणे कधी मान्य होत नाही. तथापि श्रील व्यासदेव हे त्या पर अथवा परमेश्वर अथवा भगवान म्हणून संबोधित केल्या जाणाऱ्या परमज्ञानाला सादर प्रणाम करतात. विशेषतः भागवत व भगवद्गीता आणि व्यासदेवांनी संकलित केलेल्या शास्त्रातून परमेश्वर हे स्वतः भगवान श्रीकृष्ण असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. भगवद्गीतेत भगवान म्हणतात, माझ्या पलीकडे कोणतेही परतत्व नाही. म्हणून व्यासदेव तत्क्षणी भगवान श्रीकृष्णांची परतत्व म्हणून आराधना करतात. श्रीकृष्णांच्या अलौकिक अशा दिव्य लीलांचे वर्णन 10व्या स्कंदात केलेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण आता माताजी. हरे कृष्ण. आता सुषमा माताजी वाचता तुम्ही? हो माताजी, वाचते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अनेक वेळा मूढ लोक लगेच 10व्या स्कंदाकडे वळतात आणि विशेषतः ज्या 5 अध्यायात भगवंतांच्या रासलीलांचे वर्णन आहे त्यांचे पठन करू लागतात. महापुराण भागवताचा हा अत्यंत रहस्यमय भाग आहे. भगवंतांच्या दिव्य ज्ञानात पूर्णपणे निष्णात नसलेल्या मनुष्याचा रासलीलेसारख्या उपास्य दिव्य क्रीडांविषयी निश्चितपणे गैरसमज होतो. भगवंतांनी गोपसुंदरींशी संपन्न केलेल्या दिव्य प्रेमलीलांचा गैरअर्थ काढला जातो. हा विषय अतिशय दिव्य आहे आणि जे मुक्त पुरुष परमहंस स्थितीला क्रमाक्रमाने पोहोचलेले आहेत त्यांनाच या रासलीलेच्या दिव्यत्वाचा अनुभव होणे शक्य आहे. म्हणून भगवंतांच्या दिव्य लीलांचे तत्व समजण्याच्या स्तरावर येण्यासाठी व्यासदेवांनी वाचकाला अगोदर क्रमाक्रमाने आध्यात्मिक अनुभवांचा विकास करण्याची आहे. म्हणून व्यासदेव धीमही या गायत्री मंत्राचे हेतुतः आवाहन करतात. गायत्री मंत्र आध्यात्मिक दृष्ट्या प्रगत झालेल्यांसाठी आहे. जेव्हा कोणी गायत्री मंत्राचा जप करण्यात यशस्वी होतो तेव्हाच त्याचा दिव्य स्थितीत प्रवेश होऊ शकतो. म्हणून मनुष्याने ब्राह्मणांचे गुण संपादन केले पाहिजेत आणि गायत्री मंत्राचा जप यशस्वीपणे करण्याकरिता पूर्णपणे सत्वगुणात स्थित झाले पाहिजे. तेव्हाच त्याला भगवंतांचे दिव्य नाम, यश, गुण इत्यादींचा दिव्य साक्षात्कार प्राप्त करता येईल. भागवत हे भगवंतांच्या अंतरंगा शक्तीद्वारा प्रादुर्भूत झालेले भगवंतांचे साहित्य रूप आहे. त्यांची ही शक्ती आपल्या अनुभवातील विश्वाचे सृजन करणाऱ्या बहिरंगा शक्तीहून सर्वतः भिन्न आहे. श्रील व्यासदेव या श्लोकात या 2 शक्तींमध्ये स्पष्टपणे भेद करतात. श्रील व्यासदेव येथे म्हणतात की सृजित अंतरंगा शक्ती सत्य आहे, तर भौतिक अस्तित्वाच्या रूपाने सृजित झालेली बहिरंगा शक्ती केवळ अनित्य आणि वाळवंटातील मृगजळाप्रमाणे माईक आहे. वाळवंटी प्रदेशात दिसणाऱ्या मृगजळात पाणी हे नसतेच, तो केवळ पाणी असल्याचा आभास असतो. वास्तविक पाणी अन्यत्र असते, व्यक्तसृष्टी सत्य भासते. परंतु बहिरंगा शक्तीची सृष्टी ज्या सत्यत्वाची केवळ छायारूप आहे ते सत्यत्व आध्यात्मिक जगात आहे. परम सत्य आध्यात्मिक जगात आहे, भौतिक जगात नाही. भौतिक जगातील प्रत्येक गोष्ट सापेक्ष सत्य आहे. येथील कोणत्याही गोष्टीचे अस्तित्व दुसऱ्या गोष्टींवर अवलंबून आहे. ही भौतिक सृष्टी प्राकृतिक 3 गुणांची पारस्परिक क्रिया आहे आणि हे अस्थायी सृजन अशा स्वभावाचे आहेत की ते सत्यत्वाचा भ्रम निर्माण करतात. त्यामुळे ब्रह्मा, इंद्र, चंद्र इत्यादी देवतांसहित अनेक योनीतून फिरणाऱ्या बद्ध जीवांच्या गोंधळलेल्या मनात भ्रम उत्पन्न होतो. खरे पाहता व्यक्त जगात सत्यता नाही, येथे सत्यत्वाचा भास होतो. त्याचे कारण म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान जेथे आपल्या दिव्य परिकरांसह शाश्वत रूपाने स्थित आहेत त्या दिव्य जगातील सत्यत्व होय. गुंतागुंतीच्या रचनेचा शिल्पज्ञ स्वतः जरी त्या रचनेत भाग घेत नाही तरी त्याला सर्व कानेकोपरे माहीत असतात, कारण सर्व रचना त्याच्या आदेशावरून होत असते. त्याला सर्व गोष्टी प्रत्यक्षाने अप्रत्यक्षपणे माहीत असतात. भगवंत या अखिल सृष्टीचे परम निर्माता आहेत
आणि म्हणून सर्व कार्य जरी देवी देवतांकडून केली जातात तरी भगवंतांना सर्व कानेकोपरे माहीत असतात. ब्रह्मदेवांपासून ते लहानशा मुंगीपर्यंत कोणीही जीव या सृष्टीत स्वतंत्र नाही. परमेश्वराचा हात सर्वत्र दिसून येतो. सर्व भौतिक तत्वे आणि आध्यात्मिक स्फुल्लिंगे त्यांच्यापासूनच येतात. या भौतिक जगात जे जे काही निर्माण झालेले आहे ते सर्व परमसत्यापासून आलेल्या भौतिक व आध्यात्मिक या दोन शक्तींच्या परस्परांवरील क्रियांमुळे निर्माण झालेले आहे. ते परमसत्य म्हणजे श्रीकृष्ण होत. कोणी रसायनशास्त्रज्ञ आपल्या प्रयोगशाळेत हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांचे मिश्रण करून पाणी निर्माण करू शकतो, पण खरे पाहता तो जीव परमेश्वराच्या मार्गदर्शनाखालीच त्या प्रयोगशाळेत काम करतो. ज्या साधनांच्या साहाय्याने तो काम करतो त्या साधनांचा पुरवठा देखील भगवंतांकडूनच केलेला असतो. परमेश्वर सर्व गोष्टी रूपाने असते. त्याला सगळा सूक्ष्म तपशील पूर्णपणे स्वतंत्र. भगवंतांची तुलना सोन्याची करता येते. तिची तुलना अलंकारांशी केली जाऊ शकते. उदाहरणार्थ, अंगठी, हार, कुंडले इत्यादी हार, अंगठी या वस्तू गुणात्मक दृष्ट्या खाणीतील सोन्याशी एकरूप आहेत, पण परिमाणात्मक दृष्ट्या खाणीतील सोने वेगळे आहे. म्हणून परमसत्य हे एकाच वेळी एकच असूनही भिन्न आहे. परमसत्याची कोणीही समानता करू शकत नाही आणि त्याच वेळी परमसत्यापासून स्वतंत्र असे काहीही नाही. विश्वाची रचना करणाऱ्या ब्रह्मदेवांपासून अगदी खालच्या स्तरावरील क्षुद्र कीटकापर्यंत जे सर्व बद्धजीव आहेत ते लहान मोठे निर्माते आहेत, परंतु त्यांपैकी कोणीही परमेश्वराहून स्वतंत्र नाही. भौतिकवादी मनुष्याची अशी चुकीची धारणा असते की स्वतः विना दुसरा कोणीही निर्माता नाही. यालाच माया, भ्रम किंवा मोह असे म्हणतात. अशा अल्पज्ञानी भौतिकवाद्याला स्वतःच्या इंद्रियांपलीकडे असणारा कोणताही विषय दिसू शकत नाही. त्यामुळे त्याला असे वाटते की वरिष्ठ बुद्धिमत्तेच्या साह्या वाचून प्रकृती आपोआपच आकार घेत असते. श्रील व्यासदेवांनी या श्लोकात या गोष्टीचे खंडन केले आहे. ज्या अर्थी परमसत्यापासून सर्व गोष्टींचा उगम आहे, त्या अर्थी कोणतीही वस्तू परमसत्यापासून स्वतंत्र नाही. ज्याप्रमाणे शरीर धारण करणाऱ्याला शरीराविषयीची पूर्ण जाण असते, त्याप्रमाणे सृष्टी हे भगवंतांचे शरीर आहे. तेव्हा सृष्टीत जे काही घडते ते सर्व प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष रीतीने परमसत्य अशा भगवंतांना त्वरित समजते. श्रुती हरे मंत्रात कृष्ण. हा, हरे कृष्ण. आता पुढे कोण वाचताय? नंदा माताजी. जी माताजी. जी माताजी, हा मी वाचते. हा, नंदा माताजी वाचा. हा, हरे कृष्ण. त्वरित समजते नंतर पुढे. हा माताजी. हा, श्रुती मंत्रात असेही म्हटले आहे की परम सत्यात सर्व वस्तूंचा मूळ उगम आहे. सर्व पदार्थांचा उद्गम भगवंतापासूनच आहे. सर्वांचे पालन पोषण हेच करतात आणि शेवटी सर्व वस्तू त्यांच्याच ठिकाणी विलीन होतात. हा प्रकृतीचा नियम आहे. स्मृती मंत्रात हेच तथ्य प्रस्थापित केले आहे. ब्रह्मदेवांच्या कालावधीच्या आरंभापासून जो प्रत्येक वस्तूचा उगम आहे, तसेच शेवटी प्रत्येक वस्तू ज्या कोशात प्रविष्ट आहे तो उगम किंवा कोश म्हणजेच परमसत्य किंवा ब्रह्म होय. भौतिक वैज्ञानिक असे गृहीत धरतात की सूर्य हा ग्रहमालेचा मूळ उगम आहे, परंतु सूर्याचा उगम किंवा उत्पत्ती सांगण्यास ते असमर्थ आहेत. या श्लोकात मूळ उगमाचे स्पष्टीकरण केले आहे. वैदिक वाङ्मयानुसार ब्रह्मदेवांशी सूर्याची तुलना करता येत असली तरी तो काही मूळ निर्माता नाही. येथे असे म्हटले आहे की भगवंतांनी ब्रह्मदेवांना वैदिक ज्ञानाची शिकवण दिली. कोणी असे प्रतिपादन करील की ब्रह्मदेव हे आदिजीव असल्याने त्यांना तुमचा आवाज येत नाही माताजी. अखिल सृष्टीच्या मुळाशी भगवान श्रीकृष्णांनी जे श्रेष्ठ बुद्धिमत्ता भगवान श्रीकृष्णांची श्रेष्ठ बुद्धिमत्ता आहे
भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सर्व सृजनात्मिका प्रवृत्तीवर देखरेख करतो. प्रकृती सर्व पदार्थांची निर्मिती करते. म्हणून श्री व्यासदेव ब्रह्मदेवांनी नव्हे तर परमेश्वरांची आराधना करतात. ब्रह्मदेवांना भगवंत त्यांच्या सृष्टीच्या रचनेच्या कार्यात मार्गदर्शन करतात. या श्लोकात अभिज्ञ आणि स्वराट हे विशिष्ट शब्द महत्वाचे आहेत. हे दोन शब्द इतर जीवांहून भगवंताची विशिष्टता दर्शवितात. इतर कोणताही जीव अभिज्ञ, पूर्णपणे सर्वज्ञ नाही किंवा पूर्णपणे स्वराट स्वतंत्र नाही. ब्रह्मदेवांना देखील सृष्टी निर्माण करते वेळी भगवंतांचे ध्यान करावे लागले. मग आईन्स्टाईन सारख्या मोठ्या वैज्ञानिकांविषयी काय बोलावे. अशा या वैज्ञानिकांचे मेंदू निश्चितपणे मानव निर्मित नाहीत. वैज्ञानिकांना असा मेंदू बनविता येणे शक्य नाही. मग जे भगवंतांच्या सत्तेला तुच्छ लेखतात अशा नास्तिकांविषयी काय म्हणावे. परमेश्वरापासून स्वतःला अभिन्न मानणारे मायावादी अथवा निर्विशेषवादी अभिज्ञ किंवा स्वराट नाहीत. अशा निर्विशेषवादी लोकांना भगवंतांशी एकरूप होण्यासाठी ज्ञानप्राप्तीकरिता कठोर तपस्या करावी लागते. अखेर ते कोणत्या ना कोणत्या श्रीमंत अनुयायांवर अवलंबून असतात. अशा अनुयायांनी त्यांना मठ मंदिरे बांधण्याकरिता पैसा पुरवितो. रावण आणि हिरण्यकश्यपू अशा नास्तिकांना कठोर तपश्चर्या करावी लागली व मगच त्यांना परमेश्वराची सत्ता झुगारून देता आली. शेवटी ते असमर्थ ठरले. जेव्हा भगवान यांच्या पुढे निष्ठुर मृत्यूच्या रूपाने समोर आले तेव्हा त्यांना स्वच्छ रक्षण करता आले नाही. हीच गोष्ट आधुनिक नास्तिकांना किंवा निरीश्वरवाद्यांनाही लागू आहे. कारण हे लोक सुद्धा भगवंताची सत्ता झुगारून देण्याचे धाडस करतात. अशा नास्तिकांना वरील प्रमाणे वागणूक मिळते. कारण इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. जेव्हा जेव्हा लोक भगवंताच्या सत्तेची अवज्ञा करतात तेव्हा तेव्हा प्रकृती आणि तिचे नियम यांना शिक्षा करतात. भगवद्गीतेच्या यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर, जेव्हा धर्माला शिथिलता, ग्लानी येते आणि अधर्माचा उद्भव होतो तेव्हा तेव्हा हे अर्जुना मी स्वतः अवतीर्ण होतो. या सुप्रसिद्ध श्लोकात ही गोष्ट प्रमाणित केली आहे. कोणी पुढे वाचेल का माताजी? मी वाचू माताजी. हा वाचा, विमल माताजी वाचा. भगवद्गीता 4.7 भगवान परिपूर्ण आहेत. ही गोष्ट श्रुती मंत्रात प्रस्थापित केलेली आहे. तेथे म्हटले आहे की परमपूर्ण अशा भगवंताने प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकला आणि सर्व प्राणी निर्माण झाले. जीव हे भगवंतांचे अंश आहेत. भगवंत या अमर्याद प्रकृतीत या आध्यात्मिक स्फुलिंगाची बीज रूपाने गर्भधारणा करतात आणि मग सृजनात्मक शक्ती कितीतरी आश्चर्यकारक निर्मितीकरता गतिशील होतात. एखादा नास्तिक असे म्हणेल की परमेश्वर हे घड्याळाहून अधिक कोणी नाही, परंतु ते परम श्रेष्ठ आहेत. ते स्त्री आणि पुरुष अशी दुहेरी यंत्रणा निर्माण करतात. स्त्री आणि पुरुष रूपात असणारी भिन्न प्रकारची यंत्रे भगवंताच्या अधिक हस्तक्षेपा वाचून स्वतःसारखीच असंख्य यंत्रे निर्माण करण्याचे काम चालू करतात. जर मनुष्याला लक्ष न घालता आपोआप इतर यंत्राची उत्पत्ती करणारा यंत्राचा संच निर्माण करता आला तर परमेश्वराच्या बुद्धिमत्तेजवळ त्याला काहीसे जाता येईल. पण ते शक्य नाही, कारण प्रत्येक यंत्र मनुष्यालाच हाताळावे लागते. कोणीही व्यक्ती भगवंताप्रमाणे निर्मिती करू शकत नाही. परमेश्वराला असमधौर्य असेही संबोधले जाते. असम ऊर्ध्व. असम ऊर्ध्व असेही संबोधले जाते. याचा अर्थ असा की कोणी परमेश्वरापेक्षा श्रेष्ठ नाही, ज्याची समानता कोणी करू शकत नाही आणि ज्याच्याहून उच्च तर कोणी नाही. ते परम सत्य. श्रुतीमंत्रात हे सिद्ध केले आहे की सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी केवळ एकमात्र भगवंतच होते. ते प्रत्येक जीवाचे स्वामी आहेत. भगवंताने ब्रह्मदेवाला ज्ञान प्रदान केले. त्या भगवंताच्या आज्ञा सर्व प्रकारे मानले पाहिजेत. भौतिक बंधनातून मुक्त होऊ इच्छिणारे भगवंतांना शरण गेले पाहिजेत. ही गोष्ट भगवद्गीतेही प्रमाणित केली आहे. परमेश्वराच्या चरणी शरण न जाणारा मनुष्य संभ्रमित होणार हे निश्चित.
बुद्धिमान मनुष्य भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमळांना शरण जातो. त्याला समजते की भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण सर्व कारणाचे कारण आहेत. असा बुद्धिमान मनुष्य महात्मा होऊ शकतो. अर्थात असा महात्मा दुर्लभ असतो. परमेश्वर सर्व सृष्ट वस्तूचे आदिकारण आहेत. हे केवळ माताजी दिसत नाही. हे आता केवळ दिसलं? हं. हे केवळ महात्मा समजू शकतो. ते परम अर्थात आत्यंतिक सत्य आहे, कारण सर्व सत्य त्यांच्यावर अवलंबून आहेत. ते भ्रमातीत आहेत. काही मायावादी पंडित असा युक्तिवाद करतात की भागवत ही श्री व्यासदेवांची रचना नाही. काही जण असा विचार मांडतात की हा ओपदेव नावाच्या कोण्या एका व्यक्तीने रचलेला ग्रंथ असून तो आवर्जन कृती आहे. या निरर्थक युक्तिवादाचे खंडन करण्याकरता श्री श्रीधर स्वामी म्हणतात की अनेक प्राचीन पुराणात भगवंताचा उल्लेख आहे. भागवतच्या पहिल्या श्लोकात प्रारंभ गायत्री मंत्राने होतो. तसेच भागवतात अनेक उपदेश गायत्री मंत्राच्या प्रारंभाने देण्यात आले आहेत. असे मत्स्य पुराणासारख्या प्राचीन पुराणात गायत्री मंत्राच्या संबंधात उल्लेख आहे. तेथे असे उल्लेख करण्यात आला आहे की भागवतात वृत्रासुराचा इतिहास आहे आणि जो कोणी पौर्णिमेच्या दिवशी या महान ग्रंथाचे दान करतो त्याचा भगवत धामात प्रवेश होऊन तो सर्वोच्च सिद्धी प्राप्त करतो. अन्य पुराणातही हा ग्रंथ 12 स्कंदाचा असून त्यात 18 सहस्त्र श्लोक असल्याचे म्हटले आहे. पद्मपुराणातही गौतम आणि अमरीश महाराजांच्या संभाषणात भागवतचा उल्लेख आलेला आहे. तेथे गौतम मुनी राजाला सांगतात की भौतिक बंधनातून मुक्ती हवी असणाऱ्या मनुष्याने नियमितपणे भागवतचे अध्ययन करावे. अशा स्थितीत भागवतच्या प्रामाणिकतेशिवाय शंका नाही. गत 500 वर्षात शील जीव गोस्वामी, शील सनातन गोस्वामी, विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर, वल्लभाचार्य आणि इतर अनेक प्रसिद्ध प्रकांड पंडित आणि आचार्य यांनी श्री चैतन्य महाप्रभूंच्या नंतरच्या काळातही भागवतावर प्रेमपूर्वक विस्तृत भाष्य केली आहेत. विचारवान तसेच गंभीर अभ्यासकाने भागवतच्या दिव्य संदेशाची दिव्य अशी रुची चांगल्या रीतीने अनुभविण्यासाठी अशा भाष्यांचा अभ्यास करणे हितवह आहे. श्री विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर विश्वरूपाने भौतिक काममादरहित मूळ व शुद्ध अशा कामविषयक मनोविज्ञानाचे आदिरसाचे विश्लेषण करतात. अखिल भौतिक सृष्टी कामजीवनावर आधारलेली आहे. आधुनिक संस्कृतीत कामजीवन सर्व क्रियाकलापाचे केंद्रच आहे. सगळीकडे कामजीवनाचेच प्राधान्य दृष्टीस येते. म्हणून कामजीवन हे असत्य नाही. त्याच्या वास्तविकतेची प्रचिती आध्यात्मिक जीवनात अनुभवास येते. भौतिक कामजीवन हे इतर काही नसून मूळ वास्तवतेचे विकृत स्वरूपाचे प्रतिबिंब आहे. मूळ वास्तवता परम सत्यात असल्याचे परम सत्य कधीही निर्विशेष अथवा अमूर्त असू शकत नाही. ते निर्विशेष असणे शक्य नाही आणि शुद्ध भोक्तृत्वाने पूर्ण आहे. परिणामी निराकारवादी तत्वज्ञान्यांनी अप्रत्यक्षपणे तुच्छ काम संबंधाला उत्तेजन दिलेले आहे, कारण त्यांनी परम सत्याच्या निर्विशेषत्वास अवास्तव महत्त्व दिले आहे. त्यामुळे दिव्य कामाचे वास्तविक स्वरूप काय आहे ह्या ज्ञानाचा अभाव असलेल्या मनुष्याने विकृत अशा भौतिक जीवनाला सर्व काही मानले आहे. खरे तर विकृत अशा भौतिक स्थितीतील कामजीवन आणि दिव्य कामजीवन यात मोठे अंतर आहे. भागवत एक निपक्षपाती वाचकाला क्रमाक्रमाने दिव्यत्वाच्या पूर्ण अशा अतिउच्च स्तरावर उन्नत करीत. त्याला ते काम्य, कर्मी, मनोधर्मी तत्वज्ञान, वेदात सांगितलेली देवतांची नैमित्तिक आराधना अशा प्रकारच्या भौतिक कार्याचे 3 गुणांना पार करून जाण्याचे सामर्थ्य प्रदान करतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आता मी दुसरा श्लोक वाचते, त्याचा अनुवाद वाचते, मग मिनल माताजी वाचतील आणि मिनल माताजींच्या नंतर ज्याला वाचायचं असेल त्यांनी हात रेस करून ठेवा. हरे कृष्ण. धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवम् अत्र वस्तु शिवदं तापत्रयो उन्मूलनम्. श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः सद्यो हृदि अवरुध्यते अत्र कृतिभिः शुश्रूषुभिः तत्क्षणात्. अनुवाद द्वारा श्रीला प्रभुपाद की जय. भौतिक हेतूने प्रेरित सर्व प्रकारच्या धार्मिक कार्यांना पूर्णपणे नाकारून येथे हे भागवत पुराण परमसत्याचे प्रतिपादन करते. हे परमसत्य केवळ विशुद्ध हृदयाच्या भक्तांनाच गम्य आहे. परमसत्य हे लोक हितार्थ मायेपासून वेगळे केलेले वास्तव आहे. हे सत्य त्रितापांचे निर्मूलन करते. महर्षी व्यासांद्वारा रचित हे सुंदर भागवत पुराण भगवत साक्षात्कारासाठी परिपूर्ण आहे. म्हणून इतर शास्त्रांची आवश्यकता काय? भागवताचा संदेश धार्मिक मनुष्याने तत्परतेने आणि एकाग्रतेने श्रवण करताच या ज्ञानाच्या संवर्धनाने परमप्रभू तत्क्षणी त्याच्या हृदयात स्थापित होतात. हरे कृष्ण. मिनल माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद कृष्ण. की जय. ऐकू येत आहे ना? हो येत आहे. तात्पर्य: धर्मामध्ये 4 प्रमुख विषयांचा समावेश होतो. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. अधार्मिक जीवन हे रानटी अवस्थेतील जीवन आहे. वस्तुतः धर्माच्या पालनाच्या आरंभापासूनच मानवी जीवनाचा प्रारंभ होतो. पशु जीवनाची 4 लक्षणे आहेत: आहार, निद्रा, भय आणि मैथुन. ही लक्षणे प्राण्यांना व मनुष्यांना समान रूपाने लागू आहेत. परंतु धर्म हे मानवाचे एक असाधारण असे लक्षण आहे. धर्मरहित जीवन पशुजीवनाहून अधिक चांगले नाही. म्हणून मानवी समाजात धर्माचे कोणते तरी रूप असतेच. आत्मसाक्षात्कार हाच त्याचा हेतू असतो आणि मनुष्याचा परमेश्वराशी नित्य संबंध हेच त्याचे तत्व असते. खालच्या स्तरावरील मानव संस्कृतीत प्रकृतीवर मात करण्यासाठी नेहमीच स्पर्धा चाललेली असते. दुसऱ्या शब्दात केवळ कामतृप्तीसाठीच स्पर्धा चाललेली असते. याच उद्देशाने प्रेरित होऊन मनुष्य कधी कधी धर्माकडे वळतो. तो अनेक पुण्यकर्मे किंवा धार्मिक कार्ये केवळ भौतिक सुखाच्या अभिलाषेने करतो. परंतु असे भौतिक लाभ अन्य प्रकारे देखील प्राप्त होऊ शकतात असे पाहून त्याचे त्या तथाकथित धर्माकडे दुर्लक्ष होते. आधुनिक संस्कृतीची ही स्थिती आहे. मनुष्य आर्थिक दृष्टीने उन्नत होत आहे, त्यामुळे सध्या धर्माविषयी त्याला फारशी आस्था नाही. चर्च, मशिदी व देवालये ही आता जवळजवळ निर्जन झाली आहेत. लोकांना कारखाने, दुकाने, सिनेमागृहे यात त्यांच्या पूर्वजांनी निर्मिलेल्या धार्मिक मंदिरांपेक्षा अधिक स्वारस्य वाटते. यावरून हे उघडपणे सिद्ध होते की धर्माचे आचरण काहीतरी आर्थिक लाभासाठी केले जाते. कामतृप्तीसाठी धनाची आवश्यकता असते. कामतृप्तीच्या मागे लागून मनुष्य जेव्हा वारंवार निराश होतो तेव्हा तो मोक्षाकरिता धडपडतो, प्रयत्न करतो आणि परमेश्वराशी तादात्म्य पावण्याचा प्रयत्न करतो. निष्कर्ष असा की या सर्व अवस्था म्हणजे केवळ इंद्रिय तृप्तीच्या निरनिराळ्या पद्धती आहेत. वेदांमध्ये उपरोक्त 4 पुरुषार्थांचे वर्णन अशा रीतीने केले आहे की इंद्रिय तृप्तीसाठी कोणतीही अयोग्य स्पर्धा होणार नाही. तथापि भागवत हा ग्रंथ या सर्व इंद्रिय तृप्ती विषयक कार्यांच्या पलीकडचा आहे. भागवत हे शुद्ध, पवित्र, दिव्य वाङ्मय आहे आणि जे इंद्रिय तृप्ती विषयक स्पर्धेच्या पलीकडे गेले आहेत अशा शुद्ध भक्तांनाच हे शुद्ध दिव्य वाङ्मय समजू शकते. भौतिक जगतात पशु, मानव, जात, राष्ट्र यांच्यात आपापसात तीव्र स्पर्धा चाललेली आहे. परंतु भगवंतांचे शुद्ध भक्त अशा स्पर्धेच्या पलीकडे गेलेले असतात. ते जडवादी लोकांशी स्पर्धा करीत नाहीत, कारण जेथे जीवन शाश्वत आणि आनंदपूर्ण आहे अशा परमेश्वराच्या धामाकडे परत जाण्याच्या मार्गावरती ते असतात. स्पर्धेच्या पलीकडे गेलेले
आणि मनाने शुद्ध पवित्र असणारे हे भक्त निर्दोष असतात. भौतिक जगतात प्रत्येक जण दुसऱ्या प्रत्येकाचा द्वेष करतो आणि म्हणून येथे स्पर्धा असते. परंतु परमेश्वराचे भक्त द्वेष भावनेतून मुक्त असतात. एवढेच नव्हे तर ते सर्वांचे हितचिंतक असतात आणि परमेश्वराला केंद्रस्थानी ठेवून स्पर्धारहित समाजाची प्रस्थापना करण्याकरिता ते झटतात. स्पर्धाविरहित समाजाची जी समकालीन समाजवादी लोकांची कल्पना आहे ती कृत्रिम आहे. कारण समाजवादी राष्ट्रात हुकुमशहाच्या पदासाठी स्पर्धा असते. वेदांच्या दृष्टिकोनातून किंवा सामान्य मनुष्यांच्या कृतीवरून जर अवलोकन केले तर इंद्रिय तृप्ती हा भौतिक जीवनाचा पाया आहे. वेदांमध्ये 3 मार्ग सांगितले आहेत. पहिला मार्ग उच्चतर ग्रहलोकात उन्नती व्हावी म्हणून काम्य कर्मांचा. दुसरा देवलोकात उन्नती करण्यासाठी नाना देवतांच्या उपासनेचा. आणि तिसरा परमसत्याच्या साक्षात्काराचा. परमसत्याचे निर्विशेष स्वरूप जाणून घेत त्याच्याशी एकत्व प्राप्त करून घेण्याचा. परमसत्याचे निर्विशेष स्वरूप हे आत्यंतिक नव्हे. ह्या निर्विशेष स्वरूपाच्या पुढे परमात्मा स्वरूप आहे आणि त्याच्याही पलीकडे परमसत्याचे व्यक्तिगत स्वरूप आहे, भगवान स्वयं. भागवत पुराण परमसत्याची त्याच्या व्यक्तिगत स्वरूपात माहिती देते. हे अमल पुराण निर्विशेष वाङ्मय वेदातील कर्मकांड, उपासनाकांड, ज्ञानकांड या सर्वांहून श्रेष्ठ आहे. कारण ते परमश्रेष्ठ भगवान श्रीकृष्णांची उपासना करण्यास सांगते. वेदांमधील कर्मकांड या विभागात अधिक चांगली इंद्रिय तृप्ती व्हावी याकरिता स्वर्गीय ग्रहात पोहोचण्याची स्पर्धा आहे. आणि तशाच प्रकारची स्पर्धा ज्ञानकांड व उपासनाकांडातही आहे. भागवत या सर्व कांडांपेक्षा श्रेष्ठ आहे. कारण सार तत्व जे परमसत्य त्याची प्राप्ती करवून देणे हाच त्याचा उद्देश आहे. परमसत्य सविशेष असून सर्व काही त्याच्या शक्तीची सापेक्ष रूपे आहेत. हे सार तत्व आहे. सार वस्तूहून निराळे असे काही नाही, परंतु त्याच वेळी शक्ती या सार वस्तूहून भिन्न आहेत. या धारणेत कोणताही विरोधाभास नाही. भागवत पुराण स्पष्ट रूपाने एक समयावच्छेदे करून अभिन्न आणि भिन्न अर्थात भेद व अभेद असे वेदांत सूत्राचे तत्वज्ञान घोषित करते व त्याचा आरंभ जन्मादि अस्य यतः या सूत्राने होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा. हरे कृष्ण. कोण वाचताय अजून? अलका माताजी तुम्ही वाचताय? हो माताजी, वाचन मी. चालेल ना? हा. हो वाचा. आणि अजून कोणाला वाचायचंय? पुढच्या हरे श्लोकाचं कृष्ण. सांगा. मी वाचू का माताजी? सुषमा माताजी. हा, तिसऱ्या श्लोकाचं तुम्ही वाचा. हा चालेल. चालेल. हरे कृष्ण. आता अलका माताजी वाचा. हो हो. भगवंतांच्या शक्ती आणि स्वतः भगवान हे एका वेळी अभिन्न असून भिन्न असल्याचे हे ज्ञान तार्किकांच्या शक्तीलाच परमतत्व घोषित करण्याच्या प्रयत्नाला उत्तर आहे. जेव्हा हे ज्ञान पूर्ण रूपाने समजले जाते तेव्हा द्वैत आणि अद्वैत या संबंधीच्या कल्पना अपूर्ण आहेत असे मनुष्याला कळून येते. अचिंत्य भेदाभेदाच्या तत्वावर आधारलेले हे विकसित दिव्य ज्ञान मनुष्याला आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक अशा त्रितापांपासून रहित अवस्थेत स्थित करते. ही दुःखे क्रमशः मन व शरीरापासून उद्भवणारी व इतर प्राण्यांपासून उद्भवणारी व नैसर्गिक संकटे ही होय. अशा दुःखांवर मनुष्याचे कधीच नियंत्रण नसते. भगवत चरणांच्या शरणागतीपासून पुढे भागवताचा प्रारंभ होतो. भगवंतांच्या शरणागत भक्ताला या गोष्टीची पूर्ण जाणीव असते की तो परमेश्वराशी एकरूप असून देखील त्याच वेळी तो भगवंतांचा नित्य शाश्वत सेवक आहे. भौतिक कल्पनेमुळे प्रत्येकाला असे वाटत असते की आपणाला जे काही दिसते त्या सर्वांचे आपण स्वामी आहोत. त्यामुळे त्रिविध तापांनी तो नेहमीच त्रस्त झालेला असतो. परंतु आपण परमेश्वराच्या नित्य सेवकाच्या दिव्य स्थितीत असल्याचे जेव्हा त्याला कळून येते तेव्हा तो तत्काळ त्रिविध तापांपासून मुक्त होतो. जोपर्यंत प्राणी प्रकृतीचा स्वामी होण्याचा प्रयत्न करीत असतो
तोपर्यंत तो परमेश्वराचा सेवक होणे शक्य नाही. आपण भगवंतांचे अंश असून नित्य सेवक असल्याची शुद्ध जाणीव झाल्यावर शुद्ध भावनेने भगवंतांची सेवा केली जाते. अशा सेवेने भौतिक बंधनातून त्वरित मुक्ती प्राप्त होते. या व्यतिरिक्त भागवत ही श्री व्यासदेवांची ब्रह्मसूत्रावरील व्यक्तिगत टीका आहे. नारदांच्या कृपेमुळे त्यांच्या ज्ञानाच्या पूर्णावस्थेत ती लिहिली गेली. श्री व्यासदेव हे नारायण भगवंतांचे प्रामाणिक अवतार आहे, म्हणून त्यांचा अधिकारी असण्याविषयी प्रश्नच नाही. ते अन्य वैदिक साहित्याचे देखील रचयित आहेत. तरी सुद्धा ते भागवताचे अध्ययन सर्वोपरी असल्याचे सुचवतात. इतर पुराणात देवी देवतांच्या उपासनेसाठी अनेक रीती मांडलेल्या आहेत, परंतु भागवतात केवळ एकच एक भगवंतांचाच निर्देश केलेला आहे. भगवंत संपूर्ण शरीराप्रमाणे असून देवता शरीराच्या इतर अंशाप्रमाणे आहे. म्हणून जेव्हा आपण भगवंतांची उपासना करतो तेव्हा देवतांची उपासना करण्याचे कारण नाही. परम भगवंत त्वरित भक्ताच्या हृदयात स्थित होतात. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी भागवत पुराणाचा अमल पुराण असा निर्देश केला आहे. ते इतरांपासून निश्चितच वैशिष्ट्यपूर्ण आहे. दिव्य उपदेश ग्रहण करण्याची योग्य पद्धती म्हणजे नम्रतापूर्वक श्रवण ही होय. आव्हानात्मक प्रवृत्ती ही दिव्य संदेशाचा अनुभव मिळवण्यासाठी सहाय्य करीत नाही. उचित मार्गदर्शनासाठी यात एक विशेष शब्द योजलेला आहे, शुश्रूषु. मनुष्याने भगवत संदेश ऐकण्यास उत्सुक असले पाहिजे. तन्मयतेने श्रवण करण्याची इच्छा ही प्राथमिक योग्यता आहे. अल्पभाग्यशाली व्यक्तींना भागवताच्या श्रवणात मुळीच गोडी वाटत नाही. श्रवणाची प्रक्रिया सरळ साधी आहे, पण त्याप्रमाणे कृती करणे कठीण आहे. अभागी लोकांना व्यर्थ सामाजिक आणि राजकीय संभाषणे ऐकण्यास वेळ सापडतो, परंतु भागवताचे श्रवण करण्यासाठी जेव्हा भक्तांच्या संगतीत उपस्थित राहण्याचे निमंत्रण त्यांना दिले जाते तेव्हा त्यांना त्यात स्वारस्य नसते. कधी कधी भागवताचे व्यावसायिक प्रवचनकार भगवंतांच्या लीलाविषयक रहस्यमय गोष्टीत बुडी मारतात व बाह्यातकारी लैंगिक साहित्याप्रमाणे रहस्यमय गोष्टीचे स्पष्टीकरण करतात. भागवत आरंभापासूनच ऐकण्याकरता आहे. ही अमल पवित्र कथा आत्मसात करण्यास जे पात्र आहे त्यांच्या संबंधी या श्लोकात सांगितले आहे. अनेक पुण्यकृत्ये केल्यानंतर भागवताचे श्रवण करण्याची योग्यता मनुष्यास प्राप्त होत असते. जो बुद्धिमान मनुष्य आहे आणि ज्याला विवेकपूर्ण दृष्टी आहे त्याला महर्षी व्यासदेवांनी असे आश्वासन दिले आहे की भागवताच्या श्रवणाने अशा मनुष्याला प्रत्यक्षपणे भगवंताचा साक्षात्कार होऊ शकतो. वेदांमध्ये मांडलेले साक्षात्काराचे जे निरनिराळे स्तर आहेत त्यात प्रवेश न करता भागवताचा हा संदेश ग्रहण करण्यास केवळ मान्यता दिल्याने मनुष्याची परमहंस स्थितीपर्यंत उन्नती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आता श्रीला प्रभुपाद की जय. आता पुढे करायचा आहे तिसरा श्लोक का उद्या सुरू करायचं? आपल्याला अजून एक 10 मिनिटं लागतील. काय म्हणताय तुम्ही सगळे? करूया का? करूया माताजी. पर्यंतचा वेळ आहे ना? करूया माताजी. हा चालेल, ठीक आहे. मग आपण तिसरा श्लोक करू आणि मग थांबू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. निगमकल्पतरोगगलितं फलं शुकमुखाद अमृत द्रव संयुतं पिबत भागवतं रसम् आलयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे तज्ञ आणि विचारी मनुष्य हो, तुम्ही या भागवताचे आस्वादन करा, रुची घ्या. वैदिक साहित्य रूपी कल्पवृक्षाचे हे परिपक्व झालेले फळ आहे. श्री शुकदेव गोस्वामींच्या अधरातून निघालेले हे अमृत आहे. म्हणून हे रसामृत जरी मुक्त पुरुषांसह सर्वांसाठी अगोदरच आस्वादनीय होते तरी हे फळ आता अधिकच रुचकर झालेले आहे. आता सुषमा माताजी तुम्ही वाचा. हरे कृष्ण. त्यांच्यानंतर मी वाचू का? हरे कृष्ण माताजी. हा, आता एकच श्लोक आहे ना. आता सुषमा माताजी वाचतील आणि उद्या मग आपण सगळ्यांनी परत टर्न बाय टर्न वाचूया. हरे कृष्ण. वाचा सुषमा माताजी. पूर्वीच्या 2 श्लोकात असे सिद्ध केले आहे की भागवत हे उदात्त वाङ्मय आहे.
आणि स्वतःच्या दिव्य गुणांनी इतर सर्व वैदिक धर्मग्रंथांमध्ये हे वाङ्मय सर्वश्रेष्ठ आहे. सर्व लौकिक कर्मे आणि लौकिक ज्ञान यांच्यापेक्षा ते उच्चतर आहे. या श्लोकात असे म्हटले आहे की भागवत हे केवळ श्रेष्ठ वाङ्मयच नाही, तर ते सर्व वैदिक वाङ्मयांचे परिपक्व असे फळ आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर ते सर्व वैदिक ज्ञानाचे सार आहे. हे सर्व विचारात घेऊन त्याचे शांतपणे व नम्रतापूर्वक श्रवण करणे ही गोष्ट निश्चितच फार महत्वाची आहे. म्हणून मनुष्याने मोठ्या आदराने व एकचित्ताने भागवताच्या संदेशाचे श्रवण करावे आणि त्यात दिलेल्या शिकवणुकीचा अंगीकार करावा. वेदांची तुलना कल्पवृक्षाशी केलेली आहे, कारण मनुष्याला जाणण्यायोग्य अशा सर्व गोष्टी त्यात आहेत. वेदांमध्ये समाजशास्त्र, राजकारण, धर्म, अर्थशास्त्र, युद्धविद्या, चिकित्सा, रसायन, पदार्थ विज्ञान, अध्यात्म अशा सर्व विषयांचे ज्ञान आणि त्यांच्याविषयीच्या नियामक तत्वांचा समावेश आहे. देह आणि आत्मा एकत्र ठेवण्यासाठी या सर्वांची आवश्यकता आहे. या सर्वांपेक्षा अधिक विशेष महत्वाची गोष्ट ही आहे की त्यामध्ये आध्यात्मिक साक्षात्कारासाठी मार्गदर्शन आहे. अशा ज्ञानाने जीवन आध्यात्मिक स्तरावर क्रमाक्रमाने उन्नती होत जाते आणि सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक साक्षात्कार म्हणजे भगवंत हे सर्व आध्यात्मिक दिव्य रसांचे सागर आहेत याचे ज्ञान होणे हा होय. या भौतिक जगात प्रथम जन्मलेल्या भगवान ब्रह्मदेवापासून ते अगदी लहानशा मुंगीपर्यंतच्या प्रत्येक जीवाला इंद्रियांपासून मिळणाऱ्या काही प्रकारच्या रसांचा आस्वाद घेण्याची इच्छा असते. इंद्रियांना यापासून होणाऱ्या सुखांना रस असे म्हणतात. या रसांचे विविध प्रकार आहेत. अधिकृत शास्त्रात 12 प्रकारच्या विविध रसांची गणना केलेली आहे. 12 रस असे आहेत: रौद्र, क्रोध, अद्भुत, आश्चर्य, शृंगार, माधुर्य, प्रेम, हास्य, वीर, दया, दास्य, सख्य, भयानक, बिभत्स्य, शांत आणि वात्सल्य. या सर्व रसांचा निष्कर्ष स्नेह किंवा प्रेम हा आहे. आरंभी प्रेमाची अशी लक्षणे आराधना, सेवा, मैत्री, वात्सल्य आणि माधुर्य, प्रेम यात प्रकट होतात. आणि या पाचांचा अभाव असतो तेव्हा प्रेम हे अप्रत्यक्षपणे क्रोध, आश्चर्य, हास्य, वीर, भय, बिभत्स्य इत्यादी रसांच्या रूपाने उपस्थित असते. उदाहरणार्थ, जेव्हा कोणी एखाद्या स्त्रीवर प्रेम करतो तेव्हा त्या रसाला दाम्पत्य प्रेम, माधुर्य म्हणतात. जेव्हा अशा प्रेम संबंधात विघ्न येते तेव्हा आश्चर्य, क्रोध, बिभत्स आणि किंवा भयानक रूपातही रस उपस्थित होतो. कधी कधी दोघातील प्रेम संबंधांची पराकाष्ठा भयंकर खुनाच्या दृश्यातही दृगोच्चर होते. असे रस मनुष्यात व पशुतही दृष्टीस पडतात. भौतिक जगातील मनुष्य आणि पशु तसेच मनुष्य व इतर जीव यांच्यात या रसांचा विनिमय होणे संभव नाही. रसांचा विनिमय एकाच योनीतील जीवात होणे शक्य असते, परंतु जेथे आत्म्याचा संबंध आहे तेथे गुणात्मक रूपाने ते भगवंतापासून अभिन्न आहेत. म्हणून रसांच्या मूळचा विनिमय जीव आणि भगवंत यांच्यामध्ये आहे. जीव आणि भगवंत यांच्यातील प्रेम संबंध आध्यात्मिक अस्तित्वात पूर्ण रूपाने प्रदर्शित होतो. म्हणून श्रुती मंत्रात पूर्ण पुरुषोत्तम भगवंताचे वर्णन रसराज असे केले आहे. जेव्हा कोणी जीव भगवंताशी जोडला जातो आणि भगवंताशी त्याच्या स्वभावगत रसांचा विनिमय होतो तेव्हा वास्तविकपणे तो सुखी होतो. हे श्रुती मंत्र असे दर्शवतात की प्रत्येक जीवाची स्वतःची अशी स्वपरिस्थिती असून त्या स्थितीमध्ये तो भगवंताशी विशिष्ट प्रकारच्या रसाचे आदान प्रदान करतो. केवळ मुक्तावस्थेतच हा मूळचा रस पूर्णपणे अनुभवास येतो. प्राकृत रस विकृत स्वरूपात अनुभवास येतो. तो क्षणिक असतो आणि म्हणून भौतिक जगातील रस क्रोधादी भौतिक रूपात प्रकट होतो. जे कोणी कर्माचे मूळ तत्व असणाऱ्या
विविध रसांचे पूर्ण ज्ञान प्राप्त करतो त्याला प्राकृत जगतात प्रतिबिंबित झालेले मूळ रसांचे भ्रामक स्वरूप समजू शकते. शास्त्र पारंगत विद्वान आध्यात्मिक स्वरूपातील खऱ्या रसांचा स्वाद शोधतो. आरंभी तो भगवंताशी एकरूप होण्याची इच्छा धरतो. म्हणून जे अल्पबुद्धिमान अध्यात्मवादी आहेत त्यांना जर विविध रसांचे ज्ञान नसेल तर ते भगवंताशी एकरूप होण्याच्या धारणेपलीकडे जाऊ शकत नाहीत. या श्लोकात असे निश्चितपणे म्हटले आहे की मुक्तावस्थेतही ज्या आध्यात्मिक रसांचा आनंद घेता येतो तो आध्यात्मिक रस भागवतात अनुभवास येऊ शकतो. भागवतात अनुभवास येऊ शकतो. कारण भागवत हे सर्व वैदिक ज्ञानाचे परिपक्व फळ आहे. हे दिव्य साहित्य नम्रतापूर्वक जर श्रवण केले तर मनुष्याला पूर्ण दिव्य आत्मिक समाधान व आनंद प्राप्त करता येतो. मात्र मनुष्याने योग्य व्यक्तीकडून भागवताचा संदेश अत्यंत ध्यानपूर्वक ऐकला पाहिजे. हा दिव्य संदेश नारद मुनींनी आध्यात्मिक जगतातून आणलेला आहे आणि आपले शिष्य श्री व्यासदेव यांनी दिलेला आहे. त्यानंतर हा दिव्य संदेश श्री व्यासदेवांनी आपले पुत्र श्रील शुकदेव गोस्वामी यांना दिला आणि श्रील शुकदेव गोस्वामी यांनी परीक्षित महाराजांना त्यांच्या मृत्यूपूर्वी 7 दिवसांपर्यंत ऐकविला. श्रील शुकदेव गोस्वामी जन्मापासूनच मुक्त जीव होते. मातेच्या गर्भात असताना सुद्धा मुक्तच होते. जन्मानंतर त्यांना कोणत्याही प्रकारची आध्यात्मिक साधना करण्याची आवश्यकता नव्हती. जन्मतःच कोणीही सांसारिक किंवा आध्यात्मिक दृष्टीने पात्र नसतो. परंतु श्रील शुकदेव गोस्वामी हे पूर्णपणे मुक्त पुरुष होते. ते प्राकृतिक 3 गुणांच्या पलीकडे मुक्तावस्थेत होते. त्यांना आध्यात्मिक साक्षात्कारासाठी कोणत्याही विधी नियमांच्या क्रमातून जावे लागले नव्हते. तथापि असे असून देखील ते भगवंताच्या दिव्य रसांकडे आकर्षित झाले होते. कारण भगवंताची उपासना आराधना वैदिक मंत्रांचे गायन करणाऱ्या मुक्त आत्म्यांकडून केली जाते. भगवंताच्या लीला सांसारिक लोकांपेक्षा मुक्त जीवांना अधिक आकृष्ट करतात. भगवंत निराकार नाहीत कारण दिव्य रसांची उत्पत्ती केवळ साकारातच होऊ शकते. भागवतात प्रभूंच्या दिव्य लीलांचे वर्णन आहे. शील शुकदेव गोस्वामींनी त्यांचे अगदी पद्धतशीरपणे वर्णन केले आहे. अशा रीतीने या विषयवस्तू मुमुक्षूंना तसेच परम अनंतात विलीन होण्याची कामना बाळगणाऱ्यांसह सर्व वर्गाच्या लोकांना लागू आहे. संस्कृत भाषेत पोपटाला शुक नावाने ओळखतात. जेव्हा पूर्णपणे पिकलेले फळ या पक्षाच्या लाल चंचूद्वारे टोचले जाते तेव्हा त्या फळाचा स्वाद अधिकच वाढतो. ज्ञानात परिपक्व झालेले वेदरूपी कल्पतरूचे फळ श्रील शुकदेव गोस्वामींच्या मुखातून निःसृत झालेले आहे. शील शुकदेव गोस्वामींची तुलना शुकाबरोबर केलेली आहे. याचे कारण त्यांनी आपल्या ज्ञानी पित्याकडून भागवताचे ज्या प्रकारे श्रवण केले आहे तंतोतंत त्याच प्रकारे उच्चारण्याची त्यांची विशेष पात्रता आहे. हे नसून विषयवस्तू सर्व वर्गातील आणि स्तरातील लोकांना लाभदायक होईल अशा प्रकारे प्रस्तुत करण्याची त्यांची पात्रता हे आहे. या विषयाची मांडणी शील शुकदेव गोस्वामी यांच्या मुखातून अशा रीतीने झाली आहे की जो कोणी प्रामाणिक श्रोता नम्रतेने श्रवण करतो त्याला त्यातील दिव्य रसास्वाद त्वरित अनुभवता येतो. हा दिव्य स्वाद लौकिक जगातील विकृत स्वादाहून भिन्न प्रकारचा आहे. सर्वोच्च अशा कृष्ण लोकातून हे परिपक्व फळ एकाएकी पडलेले नाही, तर ते कोणत्याही रूपांतराविना सुखरूपपणे शिष्य परंपरेतून काळजीपूर्वक खाली आले आहे. ज्यांना अशी शिष्य परंपरा लाभली नसती ते मूर्ख लोक अनर्थ करून बसतात. जे दिव्य साक्षात्काराच्या क्रमानुसार हे फळ अतिशय विचारपूर्वक प्रस्तुत करतात त्या शुकदेव गोस्वामींच्या चरणाचे अनुगमन करण्यावाचून असे लोक एकदम रासनृत्य म्हणून ओळखला जाणारा सर्वोच्च दिव्य रस समजून घेण्याचा प्रयत्न करतात. शील शुकदेव गोस्वामी या विषयवस्तूविषयी फारच दक्ष आहेत. शील शुकदेव गोस्वामींची थोरवी आणि भागवताचा अधिकार समजण्यासाठी मनुष्याला पुरेशी बुद्धिमत्ता असली पाहिजे.
भागवताची ही शिष्य परंपरेची पद्धत आपणाला हेच सुचवते की भागवत पुराण शील शुकदेव गोस्वामींच्या वास्तविक प्रतिनिधींकडून समजून घेणे आवश्यक आहे. अवैध रूपाने भागवतावर व्याख्यान करून धनसंचय करणारा व्यावसायिक वक्ता निश्चितपणे शील शुकदेव गोस्वामींचा प्रतिनिधी नाही. त्याची धावपळ केवळ उपजीविकेसाठीच असते. म्हणून लोकांनी अशा व्यावसायिक लोकांची प्रवचने ऐकण्यापासून अलिप्त राहावे. बहुधा असे लोक हा गंभीर विषय समजून घेण्याचा क्रमिक प्रक्रियेने न जाता सरळपणे या ग्रंथाच्या अतिशय गूढ विभागाकडे जातात. ते विशेषतः रासनृत्याच्या विषयावर व्याख्याने देतात आणि त्यामुळे मूर्ख लोकांचा गैरसमज होतो आणि काही जण आपल्या स्वतःच्या मूढ कल्पनांनी हा विषय झाकून टाकतात. त्यांना शील शुकदेव गोस्वामींच्या पदचिन्हांचे अनुगमन करण्याची कोणतीही इच्छा नसते. म्हणून निर्णय असा आहे की रसांच्या गंभीर अभ्यासकाने भागवताचा संदेश शील शुकदेव गोस्वामींच्या शिष्य परंपरेतून ग्रहण करावा. त्यांनी भागवताचे वर्णन आरंभापासून केले आहे. ज्यांना आध्यात्मिक शास्त्राचे अल्पज्ञान आहे अशा लोकांच्या समाधानासाठी त्यांनी आपल्या लहरी खातर ते वर्णन केलेले नाही. भागवत अगदी काळजीपूर्वक प्रस्तुत करण्यात आले आहे. त्यामुळे प्रामाणिक आणि जिज्ञासू व्यक्ती शुकदेव गोस्वामी आणि त्यांच्या प्रामाणिक प्रतिनिधींच्या मुखातून निसृत हे दिव्य रसामृत पान करून त्वरित वैदिक ज्ञानाच्या या परिपक्व फळाचे आस्वादन करू शकतो. हरे कृष्ण. धन्यवाद हरे कृष्ण माताजी. माताजी. आपण आता उद्या भेटून 4थ्या श्लोकापासून सुरुवात करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी बोल. सर्वांना खूप धन्यवाद. उद्या 2 वाजता या सगळ्यांनी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे हरे बोल. कृष्ण. हरे कृष्ण. सादर प्रणाम सर्वांना. हरे कृष्ण. माताजी स्टॉप करू रेकॉर्डिंग.